अस्सलाम वालेकुम। मी तुमच्या सगळ्यांचा कोकणी बाई सादिक परदेशी। तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझा जो पॅटर्न आहे व्हिडिओचा तो कॉमेडी पॅटर्न आहे। आपण कॉमेडी व्हिडिओज बनवतो, प्रमोशन जरी असलं तरी त्यातून कॉमेडी टाकूनच प्रमोट करतो लोकांना। तर आपला जाहीरशी बात आहे की आपला जो पॅटर्न आहे आणि व्हिडिओचा जो ही आहे तो कॉमेडी प्रॉपर। पण बरेच दिवस झालं एक मला विषय जो सगळ्यांसमोर मांडायचा होता, कारण तो विषय खूप सेन्सिटिव्ह आहे आणि बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होते त्या विषयाचा। तर मी हालाकी ह्या 2-3 महिने पहिलेच हा सोचला होता की ह्या विषयावरती मी वाद करेन। कारण काय होते, आता आपल्याला 20,000 लोक फॉलो करतात, बघतात, ऐकतात। त्यातला माझा असा इरादा होता की जर 20,000 लोक बघतात तर त्यातल्या 10,000 लोकांना जर ही बात दिमागात घुसली आणि त्यात 1,000 लोकांनी जर ह्याच्यावरती अंमल केले तर ती माझ्यासाठी खूप मोठी बात आहे। तर मी हा सोचला होता या बातेवरती आपण एकदा कधी टॉपिक छेडू, व्हिडिओ बनवू काहीतरी, बघूया लोकांच्या दिमागात घुसते काय। कारण खूप सेन्सिटिव्ह विषय आहे, बोलणं जरुरी होता। हालाकी मी ह्याच्यात पडत नाही जास्त करून, पण खूप जरुरी होता विषय हा, कारण बरेचशा लोकांना खूप त्रास होते। आता हालाकी विषय असा आहे, एक पोरगी आहे जी आपल्या आईबापाची लाडकी आहे। बचपनची जेव्हापासून तिचा जन्म झाला तेव्हापासून ती आईबापांच्या सोबत आहे। सगळं काय आहे, आईशीने तिला आईबापाने मोठी केला, सगळं काही केला। ती सगळ्यात लाडली झाली, कारण पोरांना कोण जास्त लाड करत बसत नाही। पोरींचा जास्त लाड आईबापू जो आहे ते जास्त पोरींचा लाड करतात। ती पोरगी लाडली आहे, ती सगळं काय शिक्षण घेऊन आता कैसा होते, आपल्या पोरांचं कसं असतं, आपण शिक्षण घेतो तेव्हा जॉबला लागतो, घराबिराची कामं करत नाही। पोरींचं कसं आहे, एकदा थोडीशी वयात आली का ती शिक्षण पण घेते, येऊन घराची कामं पण करते, प्लस शादी झालं पण कामं करते। ऐसा आहे त्यांचा, हे पुरी जिंदगी त्यांची कामात जाते। तर हा पोरींचा अशी जिंदगी आहे। तर मला बात अशी करायची होती की एक पोरगी जी शादी होता आईच्या माणसासोबत, की ज्याला ती प्रॉपर ओळखत नाही। आता हालाकी लव्ह मॅरेज चालू आहे त्याच्यामुळे ठीक आहे, ते लोक एकमेकांना ओळखतात। त्यात पण लव्ह मॅरेजला पण समजत नाही, कारण दाखवायचे दात अलग असतात। जेव्हा एखाद्याला प्यार करतो किंवा एखाद्याशी अफेअर असते तो इतकी पोलाइटली बात करतात पोरा किंवा पोरी एकमेकांशी, आणि मग अलग साबित होतात की बाबा यार मी शादी केली, जेव्हा प्यार केला तेव्हा अलग माणूस होता आणि आता अलग आहे। ऐसा होते। त्याच्या दुसरी बाजू अशी आहे, त्या बऱ्याच पोरींना म्हणजे बिना ओळखीचा माणूस मिळते शादीला, ज्याची आपल्याला पहिचान नाही, काही नाही, त्याला काय, त्याची आदत काय आहे, त्याला काय पसंत आहे, त्याला काय नाही पसंत आहे, कच्ची चीज केलं तर राग येतं, कच्ची चीज केलं तर बेस वाटतं। ह्या बाबती सगळ्या माहिती नसतात, तरी पण ती पोरगी आईबापाच्या प्यारच्या खातीर, आईबापाच्या निर्णयाच्या खातीर ती शादी करतं आणि शादी करून आईच्या घरात जातं। हे सगळी अनोळखी माणसं आहेत। आता हालाकी आपल्याला एखाद्या हॉस्टेलला जायचं झाला, कॉलेजला, आणि 4 माणसं ओळखीची नसतील तर आपल्याला महिना नाही जात, आणि ही पोरी जी आहे यांची जिंदगी पुरी बसर करतात एक अशा माणसासोबत की ज्याची जास्त ओळख नाही। हालाकी ती लाईफ आहे, समजा नॅचरल आहे, प्रत्येकाला जाणं आहे। पण विषय असा आहे की ती पोरगी म्हणजे आता काही पोरी माझ्या पहिचानच्या आहेत, काही पोरी अशा की त्यांनी घरात काहीच काम नाही केले, म्हणजे कामही नॉर्मल काम करायच्या, पण शादीच्या बाद ऐशाच्या फॅमिलीत गेले की ते 10-10, 12-12, 15-15 माणसांची कामं करतात। रोट्या भुजण्यापासून, जेवणपासून सगळी कामं आटप सगळा, प्लस आपल्या पोरांचं बघा, प्लस बाकीच्या यांचं, कारण जॉईंट फॅमिली असतात काही ठिकाणी, म्हणजे त्या पोरी मॅनेज करतात। सगळ्याच नाही करत, पण बऱ्याचशा पोरी आहेत ते मॅनेज करतात। आपली जी पहिली जिंदगी होती, जी आपण लाड प्याडशी आणि एकदम ह्याच्यात थाटामाटात जगलो, ती सगळी विसरून जो आपला स्ट्रगल आहे किंवा जी आपली लाईफ आहे शादीशुदाची, त्यात ती लोक स्ट्रगल करत असतात आणि जगत असतात ती जिंदगी। आता ह्याच्यात काय होतं, ही सगळं बेस चालू असतं। पण काही जी आहेत कपल आहेत त्यांना असं होतं की काही कपलला पोरा नाही होत काही कारणास्तव। आता ही जी बात आहे ती ही आहे नॅचरल, ही अल्लाची एक नाही। अल्लाची मर्जी असेल त्याला अल्लाह पोरा देईल, अल्लाची मर्जी नसेल त्याला अल्लाह काही नाही देत, हे अल्लाची एक नाही। पण काय होतं, जेव्हा असं काही हादसे येतात की बाबा नवरा बायकोला पोरा होत नाही, त्या जोडप्याला पोरा होत नाही शादी, तर जी आपली रिश्तेदार असतात ना, आता रिश्तेदार म्हणजे कोण, जशी खाला, मावशी, पप्पी, मामी, बिमी, ह्या सगळे असतात ना, ह्यांना भारी खुजली येते अचानक। आता ह्यांना जी खुजली येते ना, तर ती काय करतात, येणार दिसभर टोमणं मार की काय गो इतकी वर्ष झाली अजून पोरा नाही काय, मग आता शादीला 5 वर्ष व्हायला लागली अजून पाळला नाही काय हल्ला, मग प्लॅनिंग करताव काय, मग काय करताव, मग पोरागाव खेळतील अंगणात, काय जरूरत आहे, ही काय जरूरत आहे मला सांगा ना। आता काय होते माहिती काय, ज्या कपलला पोरानं होत किंवा ज्या जोडप्याला पोरानं होत, ते लोक खूप कोशिश करतात
फायनान्शियली पण आहे, काही काही लोकांची परिस्थिती आहे ना आहे, तर ती लोक कोशिश अशी करतात आहेत का आपला खतनं नाही खतनं कैसा तरी लोकांचं तोंड बंद व्हावा, नातूच बघायचा, ही आहे ती आहे, त्या हिशोबाने ती लोक इलाज पण करतात. काही लोक लपून चोरून करतात, काही लोक खुलेआम करतात, कैसा तरी बाबा पोरगा यावा घरात यासाठी ती लोक पण करतात. ती लोक टेन्शन नाही. आता ती लोक त्यांची जिंदगी म्हणजे आपला रेग्युलर जॉब आहे तो हे करून ती पोरगी घराचं सगळं काय बघून बिगून ह्या सगळं ह्याचा टेन्शन घ्यायचा, त्यात तुमचं टोमणं ऐकायचं. काय जरूरत आहे सांगा मला? जरूरत काय? पण कुणाच्या निजी जो मामला आहे, तुम्हाला पोरा नाही होत, काय नाही होत, त्यात तुम्हाला ते टोमणं माझी जरूरत नाही. मी बऱ्याच ठिकाणी बघलाय आईचं टोमणं मारताना की एखाद्या दिलायला लागल सरळ सरळ. बायका तर आईशा परेशान आहेत आणि म्हणजे काही काही तर मोठं स्टेप उचलले नाहीत आणि काही काही इतकं स्ट्रगल करतात आणि त्यांच्या दिलाला आईशा लागते ना, ती लोक परेशान होतात. काही काही बायकांनी हे जे फंक्शनला जातात ना, त्या फंक्शनला जायचं बंद केले का? तर खर्च एखादी शादीत जाऊ आणि ते कोणतरी नवीन जोड पाहिजे, त्याला पोरा दिलेली असतील आणि ती लोक अगो ह्याला पोरा दिली आणि अजून तुला पोरा नाही दिली. बंद केले हो फंक्शनला जायचं त्या बायकांनी बिचारींनी. का तर किती ऐकायचा. आता काही काही ठिकाणी काय होतं माहिती का, हजबंड लोक वगैरे आहेत ना, ती सपोर्ट करतात की बाबा ठीक आहे चल जो काय असेल तर बघू आपण बरं. बऱ्याच केसेसला हजबंड लोक सपोर्ट करतात, मी बघलाय. पण जी रिश्तेदार आहेत आणि ही आहेत त्यांचं तोंड कोण बंद करणार? आता काही काही ठिकाणी सासूस वगैरे पण सपोर्ट करतात. घरची सपोर्ट आता बऱ्याचशा लोकांना समजते की बाबा ही त्या पोरगीचीच गलती नाही एकटीची, आपल्या पोरगीची असू शकते, त्यामुळे ती लोक सपोर्ट करतात. काही काही ठिकाणी आहेत अशी जे सासू वगैरे असतात त्या लोक परेशान पण करतात. काय गो कावा नातवाचं तोंड दाखवत असेस, तेव्हा इतकी वर्ष राहिली, ही झाली ती झाली, बिचार ती स्वतः परेशान आहे पोरगी. ती घराची कामं करेल, तुमची टेन्शन घेईल का गव्हाचं टेन्शन घेईल. काही काही तर मॅटर्सला ऐसा आहे का घोष कामाही मला पण नाही, किंवा कमवतात ते सुबाची कमवतात ते रातची खातात, त्यात हा टेन्शन, त्यात तुमचं टेन्शन. तुम्ही लोकांनी उलटा सपोर्ट केला पाहिजे. आज ती तिचं घर सोडून आले, ते तुमच्यासाठी आले, तुमच्या घरात आले. आणि बऱ्याचशा केसेसला ऐसा असतं की त्यांना जिम्मेदार ठरवलं जातं बा पोरींना की बाबा हिला पोरा होत नाही, मग हिच्यातच काहीतरी कमी आहे, ऐसा ठरवलं जातं. आता हालाकी जर माझा एक जो दोस्त आहे ना, त्यांनी सांगला एक सर्वेनुसार ऐसा आहे तर 70 to 80% आहे ना याच्यातलं पोरांची आत्ताच्या माहोलच्या हिशोबाने पोरांची कमजोरी निघली जातं. त्यांना पोरा दारू पी, सिगरेट पी, रात्रभर जाग, मोबाईल घेऊन तो इंटरेस्ट निघून जातं त्यांचा. त्याच्यामुळे काही काही होत नाही, असं होतं. ती जिम्मेदार ठरवणार कुणाला? पोरींनाच. मला फक्त इतकाच बोलायचं आहे की तुम्ही लोकांचा सपोर्ट करत नाही ना, तर ह्या बाबतीत तुम्ही 4 लोकांच्या समोर बोलू नको. कारण ती बिचार तिच्यावर काय बित्ते ती तिला माहिती आहे. जेव्हा बाजूची बायको तिच्या सैली असेल कोण असेल ती जेव्हा तिला बोलत असेल की बाबा भाभी जरा येत आहे लक्ष ठेवा, मी पोरांना शाळेत जाऊन येत आहे, तेव्हा तिच्यावर काय बितत असेल? तिला पण वाटत असेल की आपल्या घरात एक पोरगा असावा, मी त्याची कामं करीन, त्याला कापडा नवीन नवीन घालीन, मग त्याला भांगून पाडून शाळेत घालीन, त्याला वॉटर बॅग घेईन, नवीन नवीन बॅग घेईन. प्रत्येकाला वाटतं. ती लोक पहिलेच टेन्शनला आणि ही तुमचा मंदीच नाटक काय गो पालना नाही हले आणि इतकी वाजता काय जरूरत आहे मला काय तेच समजे नाही. आणि ही तुम्ही सगळ्यांनी हा बंद केला पाहिजे. आता सगळ्यात मोठी बात मी जी पण असे कपल असेल त्यांनी ही शर्माची बात नाही, ही नॅचरल बात आहे. ह्याच्यावरती कवाच तुम्ही लोक शर्मू नको की आम्हाला काय नाही आहे काय आहे. दुसरी तुम्हाला मेन बात सांगते बघा, ज्यांना आहेत ना, आता मी तुला सांगतो हा विषय सोडा, मी तुला सांगतो एक बात की ज्यांना पोरा ना आहेत ठीक आहे त्यांची जिंदगी अशी चालली, ज्यांना पोरा आहेत त्यांची काय जिंदगी आहे? 70 ते 80% जवळजवळ 60-70% केसेसला ज्यांना पोरा आहेत त्यांना आई बापसाला बघत नाही, त्यांची आहेत त्यांना बघत नाही. तुम्ही त्यांना टेन्शन घेता नाही तर नाही अल्ला जिंक नाही तो. अहो म्हातारपणात आपण बघतो त्यांना पोरा करण्यासाठी की म्हातारपणात आपल्याला सहारा होईल, आणि म्हातारपणात जर पोरा हाकलतात आणि साईडला करतात तर मग काय मतलब आहे त्या पोरांना सांगा मला, काला टेन्शन घ्यायचा तो? आता ह्याच्यात तुम्हाला मी बात सांगताय, जे पण हे रिश्तेदार येत असतील तुमच्या घरा, किंवा मी तुम्हाला सासू सासरस आणि गव्हासला सांगतोय स्पेशली की ही तुमची फॅमिली आहे, तुमचा पोरगा तुमची सुनस ही तुमची फॅमिली आहे. आज नाही सकाळी तुमचाच आहे, ते तुमच्याला उपयोगीच पडणार. तर ऐसा कोण रिश्तेदार किंवा कोण बाजूवाला कोण शेजारी असं बोलत असेल ना की कायला पालना नाही आले, ही नाही झाला ती नाही झाला, तर त्याला थेच रोका. मला माझी फॅमिली आहे, मी बघीन. रिश्तेदारी तुटून द्या, रिलेशन तुटून द्या, पण हे असं ऐकून घेऊ नको. कारण त्या बिचारच्या जीवावर काय बित असेल तिला माहितीये. सुबाची उठायचं काम करायचं, दुपारची काम करायचं, सांजचे काम करायचं, आजचे काम करायचं, तर ते तुमचं टेन्शन घ्यायची.
तो बिचारा बाहेर कमवायला जाते, ही तुम्ही फोन करणार, ही आईशी बोलली ती त्याची बोलली, तो कमवल, जॉब करेल, काय करेल, घरचा सगळा भागवल, ह्या बातमीवरती लक्ष देईल. बेकार म्हणजे एकदम नीच लेवलची जर काम असेल ना, तर ही काम आहेत. ही एखादा परेशान आहे त्याला अजून परेशान करायचा काय जरूरत आहे सांगा मला. पण दुसरी बात अशी की कुणाला पोरी असतील, 2 पोरी आहेत, तो त्याला अजून प्रेशराईज करतात, मग पोरगाच पाहिजे, पोरगाच पाहिजे, पोरगाच पाहिजे. अल्लाची एक नाही, तो आपल्या हातात थोडी आहे. ही गोली थोडी आहे की पोरगीची गोली खाल्ली का पोरगा होणार, ही पोरगीची गोली आहे, पोरगी गोली खाल्ली का पोरगाच होणार. त्याला अल्लाच्या हातात आहे. तुम्ही लोक काय परेशान करतो लोक, मला तीच समजे नाही. ज्यांची आहेत पोरा त्यांना बघत नाही. पोरासाठी तुम्ही सगळं करता ना. हा मग म्हातारपणी ज्याचा तुम्हाला सहारा पाहिजे, ती पोरा म्हातारपणीच बघत नाही. काय फायदा सांगा मला त्या पोरांचा. आणि जे असे कपल आहेत त्यांना मी सांगताय, इन्शाल्लाह आज न सकाळ काही अशी मी कपल बघले त्यांना 10-10, 12-12 वर्षांनी पण पोरा दिले. उम्मीद सोडू नको, अल्लाहवरती भरोसा ठेवा. जाईला तर माशाल्लाह मोब बेस बात आहे. मी अल्लाहशी दुआ करताय की या अल्लाह जे पण बे औलाद आहेत त्यांना जल्द से जल्द औलाद दे. आणि जरी अल्लाहची इकडनं समजा नाही होत असेल तर त्यावरती नाराज होऊ नको. नाराज व्हायची काही जरूरत नाही. ठीक आहे, जिंदगी सगळ्यांच्या सेम नाहीत. आपण जिथं आहो ना तीच मोठी बात आहे. आणि अल्लाहने आपल्याला जी जिंदगी दिला नाही ती खूप मोठी बात आहे. बरेच लोक आयुष्यात की करोड रुपये खपवतात जगण्यासाठी. आपल्या लाईफ दिला नाही, अल्लाहने लाईफ दिला नाही. जगा, एन्जॉय करा, काय फरक पडते. पोरा आहेत ना आहेत, बोलताना ज्यांची आहेत त्यांना घरातनं बाहेर काढले नाही काही बापशाला. तुम्ही थोडासा फक्त जरा हे ध्यान द्या. माझा पॅटर्न ना आहे, माझा पॅटर्न आहे कॉमेडी पॅटर्न. पण मला ही बात खूप खटकतं की जेव्हा कोण कुणाला बोलतं की यार पोरा नाही की तुला, आपल्या काही काही दोस्ता पण हटकतात, काय नंबर नाही लावलास, तुला माहिती आहे ना 3 वर्ष 4 वर्ष, मग तो तुमचे त्याला शर्मिंदा होण्यासाठी झूट बोलला तुमच्याशी की ना रे यार थोडा गॅप घेतला याचा त्याचा आहे, 4 वर्ष 5 वर्ष झाली. तो शर्मिंदा होऊन आपल्यासमोर जर बोलते तर काल ना त्याला चिडवा दिसभर. काय जरूर ते सांगा मला. मग मोठा गुन्हा आहे हा. तुम्हाला माहिती आहे की एखाद्याची परेशानी आणि त्या समोर दिसभर त्याला टोकता, तुम्ही लागत टोमणं मारता, तर खूप मोठा गुन्हा आहे. त्याचा जो दिल दुखते ना त्या लोकांचा, त्याची तुम्हाला बदवा लागणार, 100% लागणार. जर आजपासून सुधरा. जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल, तुमचा हात जोडताय मी, प्लीज असं कोण कपल असेल त्यांना परेशान करू नको. त्यांच्यावर काय भेटते त्यांना माहिती आहे, नको परेशान करू. तुम्ही सपोर्ट करा. बरेचसे लोक अशी आहेत की गावात आपले पैशाने अल्हम्दुलिल्लाह माशाल्लाह बेस अल्लाह त्यांना बेस नवाजला. अशा लोकांना तुम्ही हेल्प करा. जी तुम्हाला असं वाटते की बाबा ऐशी परेशान लोक आहेत, त्यांना इलाज करायला पैसे नाहीत, इलाज केल्यावर होऊ शकते पण इलाज करायला पैसे नाही, त्यांना इलाज करायला पैसे, खूप मोठी बात आहे ही. औलादची बात आहे, खूप मोठी बात आहे. तुम्ही लोक हेल्प करा, अल्लाह तुम्हाला अजून देईल. तुम्ही लोकांनी मोरे आहे ना, बाकी सगळे तुम्ही बैलगाडा शर्यत आहे पैसे देता, तुम्ही क्रिकेट आहे पैसे देता, ऊट सूट ह्याला पैसे त्याला पैसे तुम्ही नावासाठी देता, अल्लाहसाठी पण काहीतरी करा. जाऊन हटका बैसा, त्या दोस्ताजवळ बैसा, त्या पोरगीजवळ बैसा जाऊन की बाबा काय आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय आला इलाज करायचा आहे, काय माझ्या एक ओळखीचा डॉक्टर आहे, मी तुला 4 पैसे देत आहे, मायल तितका होईल तितका, ही हेल्प करा. त्यात चुकू नये. कम्युनिटी आपली मोरं गेली पाहिजे थोडीशी. जर लोकांची मदत करा, आजूबाजूला मदत करा. लोक परेशान आहेत, नको ती कामं करता फुकटची. मोब बेशरम टाईपची लोक आहेत ही, मोब बेशरम टाईपची लोक. खैर, मी तुम्हाला परत सांगते, माझा पॅटर्न हा आहे नाही, पण मला ही बात खूप बेकार वाटली. तुम्ही लोकांनी थोडासा जरा ह्याच्या बातेवरती गौर करा की आपल्या गावात जी पण परेशान लोक आहेत, नुसतं ह्याचाच नाही, गावात काही पोरी अशा आहेत का बेस पोरी आहेत पण त्यांना रिश्ते येत नाही. तुमच्या ओळखी असतील त्यांना रिश्ते बघा. पोरा घरात बसून आहेत, काही बेस त्यांच्यासाठी जॉब बघा. थोडा जरा सोशल वर्क करा थोडा. अल्लाह तुम्हाला नवाजला नाही, त्याशी जे कपल आहेत त्यांना थोडासा मदत करा. त्यांना त्याशी बैसा, त्यांच्या बाजूला हटका, बाबा काय जरूरत आहे, काय पाहिजे, काही नाही. खूप जरुरी आहेत या चीजा. कारण आजकाल तुमच्या मग जर दुआ असेल तर तुमची हर मुश्किल आसान होईल. ठीक आहे, चला मिळू इन्शाल्लाह नेक्स्ट व्हिडिओ. मी पण थोडासा बिझी असतो त्यामुळे व्हिडिओ येत नाही माझ्या. इन्शाल्लाह येतील आता सुरू होतील व्हिडिओ इन्शाल्लाह यायला. पण ह्या बातेवर तुम्ही गौर करा, कारण खूप मोठी बात आहे आणि मला खूप बेकार वाटली ही बात. तुम्ही लोकांनी जर या बातेवरती गौर करा आणि दुआ करा सगळ्यांसाठी की जी या अल्लाह, आपण दुआ करू सगळ्यांसाठी की या अल्लाह जी लोक बेऔलाद आहेत त्यांना औलाद नसीब कर. आणि जी लोक ज्या पोरा आहेत ज्यांना रिश्ता नाही मिळत किंवा त्यांना शादीची उमर झाली, तर अल्लाह त्यांच्यासाठी रिश्ता तरी पैदा कर. जी पोरा बैसून आहेत, कामाधंदा ते आला त्यांना रोजी रिस्कला लाव.
आणि जे लोक परेशान आहेत त्यांची परेशानी दूर कर. जी बिमार आहेत त्यांना शिफा आता कर. ते लोक परेशान आहेत आणि जी लोक म्हणजे खरोखर ज्यांचं मसलं चालूच आहेत कंटिन्यू त्यांचं मसलं हल कर. नाव भाऊ.